हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू सोलकडी. मी लीना आणि आज आपण करणार आहोत मोरीचे मटण, म्हणजे गोवन पद्धतीत ऑथेंटिक स्टाईलने मोरी मसाला. तर चला जाऊया लवकर माझ्या किचनमध्ये.
ही झाली मोरी शाकुती तयार. फ्रेंड्स, ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. पण प्लीज त्याआधी सोलकडीला सबस्क्राईब व लाईक करायला आणि कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. थँक्यू. बाय.